आज मी आपल्याला एक सिंपल आणि सोबर पॅटर्न तयार करायला शिकवणार आहे. हा पॅटर्न जो आपण आज शिकणार आहोत त्याच्यासाठी हे जे आहे ते सलवारचा कपडा मी यूज केला आहे आणि ह्याच्यामध्ये नॉट तयार करून घेतली मी. ही नॉट तयार करून घेऊन त्याची मी वेणी तयार करून इथं हे अटॅच केलेली आहे आणि हा पंचकोनी गळ्याला हा पॅटर्न आहे. तर हा पॅटर्न कसा तयार करायचा, याचं ड्राफ्टिंग आणि कटिंग कसं करायचं ते आता आपण बघूया. आता आपण सुरुवातीला हा पॅटर्न तयार करण्याच्या आधी ह्याचं पेपर कॅनव्हसवर कटिंग करून घेऊया, पॅचचं कटिंग करून घेऊया आणि मग प्रत्यक्ष आपण स्टिचिंगला सुरुवात करूया. तर आधी सुरुवातीला त्याच्यासाठी आपल्याला गळ्याची रुंदी प्लस 1/2 इंचाची आपल्याला ती स्ट्रीप येणार आहे पॅटर्नची, प्लस 1/2 इंच गळा उंची प्लस 1/2 इंच करायचंय. तर गळा रुंदी माझी 3 इंच आहे. प्लस 1/2 इंच पॅटर्न पट्टीसाठी गळा उंची आहे. आता आपली गळा उंची आहे 6 इंच प्लस 1/2 इंच पॅटर्न पट्टीसाठी मी घेतेय. आता हा बॉक्स आपण आखून घेऊया. इथून देखील 3 इंच प्लस पॅटर्न पट्टीसाठी 1/2 इंच असं मार्किंग करून घेतल्यावर हे हा आयत आहे तो मी आखून घेते. त्याच्यानंतर आपण हे एक्स्ट्रा जे वाढवलंय ते देखील आखून घ्यायचं. पाऊणींच पुढं हा दुसरा स्क्वेअर आपण आखून घेतोय त्याच्या बाहेर 1/2 इंचाचा पॅटर्न पट्टीसाठीचा. हा आपला मूळ गळा आहे आणि हा पॅटर्न अशा पद्धतीने आपण आखून घेतले. आता आपण ह्याच्यामध्ये शेप देऊया. आता आपण ह्याच्यामध्ये पंचकोणीचा शेप देऊन घेऊया. आता पंचकोणीचा शेप देत असताना आपल्याला वरचा जो आहे तो साधारण 4 इंचाचा ठेवायचा आहे. वरच्या शेपला 4 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीने मार्किंग करून घेणार आहे. हा झाला आपला पंचकोन. आता आपल्याला बाहेरच्या बाजूला सुद्धा एक पंचकोन आखून घ्यायचा आहे. आता इथं देखील आपण 1/2 इंचावर मार्किंग करून घ्यायचं. हा बाहेरच्या बाजूचा नेक देखील आपला आखून झालाय, मार्किंग करून झालाय. आता हे आपलं मार्किंग करून तयार झालंय. हा आपला आहे तो मूळ गळा आहे आणि हा आहे तो पॅटर्न पट्टीचा आहे. तर हे दोन्ही झाले. तर आता आपल्याला गळा पट्टीसाठी पुढं 1/2 इंचाचा एक्स्ट्रा आखून घ्यायचा आपण. आता आपण याचं कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीनं हा आपला नेक तयार आहे. आता आपण हा अपोजिट साइडला देखील याचं मार्किंग करून घेऊया. आपण जो बाहेरचा नेक आखलाय त्याचंच फक्त मार्किंग आपण इथं करून घेणार आहे. आतल्या साइडला नेक आहे तो आपला पॅटर्न पट्टीमध्ये येणार आहे, त्याच्या तिथं पॅटर्न पट्टी बसणार आहे.
हा जो आहे तो आपला पॅटर्न पट्टीमध्ये येणार आहे, त्यामुळे हे इथं आपण जे सलवारला कपडा वापरलाय त्या कापडाचा आपण इथं पॅटर्न तयार करणार आहे. आता आपण ही जी 1.5 इंच रुंदीची मी पट्टी काढली आहे, लांब पट्टी काढली आहे, हा जो आपला पॅटर्न आहे तो सरळ पट्टी मधून हा पॅटर्न आहे, त्यामुळे आपल्याला वेगळं त्याचं कटिंग करून घ्यायची गरज नाहीये. ही जी मी पट्टी काढली आहे ह्यालाच मी अस्तर लावून उलटवून घेणार आहे. प्रत्यक्ष स्टिचिंग करताना ते तुम्ही पाहालच. आता आपण स्टिचिंग करायला सुरुवात करूया. सगळ्यात सुरुवातीला आपण हा जो कपडा आहे टॉपचा, त्या कपड्याला मी हे पेपर कॅनव्हासवर जे नेकचं मार्किंग केलंय ते मी चिटकवून घेतले पाविंचं मार्जिन सोडून. आता हे पाविंचं मार्जिन आहे ते या पद्धतीने मी फोल्ड करून घेणार आहे. आता हे आपले ह्याचे जे आहे ते कडेला पाविंच आपण जे सोडलं होतं एक्स्ट्रा कापड ते मी ह्याच्यावर फोल्ड करून घेतले. आता हा आपला जो मी कटिंग करून घेतले फ्रंटचा पार्ट आहे हा, ह्याचं मी कटिंग करून घेतले. ह्याचं आता आपण सेंटर काढून घेऊया. अशा पद्धतीने ह्याचा सेंटर काढून घ्यायचा, इथे एक नॉच मारून घ्यायचा. आणि हे जे आहे आपलं नेकचं मार्किंग पेपर कॅनव्हासवर केलेलं त्याला देखील आपण मध्यावर एक नॉच मारून घ्यायचा, ह्याचा देखील आपण सेंटर काढून घ्यायचा अशा प्रकारे. आणि पिंचेस आहे आणि याला अटॅच करून घ्यायचं नेहमीप्रमाणे. अटॅच करत असताना ही सरळ बाजू आहे, पेपर कॅनव्हास वर आला पाहिजे. ही सरळ बाजूवर मी हा पेपर कॅनव्हास अशा पद्धतीने ठेवला की पेपर कॅनव्हास मला दिसतोय आणि इकडच्या बाजूला खाली कपडा गेलाय. सेंटरला सेंटर बरोबर मॅच झाला पाहिजे. आता पिन लावून घेऊया आपण. त्याच्यानंतर आपण जे मार्किंग केले हे बाहेरच्या बाजूचं जे मार्किंग आहे त्याच्यावरून आपण शिलाई मारून घेऊया. आपली संपूर्ण शिलाई मारून झालेली आहे. आता पाव इंच ह्या साईडला मार्जिन ठेवून आपण ह्याचं नेकचं कटिंग करून घेऊया. आता आपण हे जी कॉर्नर आहे तिथं आपण कट्स देऊन घेऊया अशा पद्धतीने. आता आपला हा जो कटिंग करून झाले तर इथं मध्ये आपण कट्स मारून घेऊया. आता हा संपूर्ण गळा आहे तो आपण ह्याची गळापट्टी आहे त्याच्या कडेनी दापटीप मारून घेऊया.
आता आपला नेक झालेला आहे. आता हे आतल्या बाजूला फोल्ड करून आपण एक मोठी टिप टाकून घेऊया गळ्यावर. आता आपला हा नेक पंचकोनी नेक तयार आहे. आता आपल्याला आतून ह्याला पॅटर्न करायचा आहे. तर पॅटर्न साठी आपण जी काळ्या रंगाची दीड इंच रुंदीची जी पट्टी काढून घेतली ती पट्टी आता आपण तयार करून घेऊया. आता हे जे काळ्या कपड्याची 1.5 इंच रुंदीची पट्टी काढली होती त्याला मी एक पेपर कॅनव्हासची पट्टी जोडून चिकटवून घेतली आणि खाली मी एक जे टॉपचा कपडा आहे ती एक पट्टी काढून घेतली आहे आणि आता त्याच्यावरून मी शिलाई मारून घेणार आहे. अशा पद्धतीने 1/2 इंचावर मी एक लाईन आखून घेतली आणि आता मी ह्याच्यावरून एक टिप टाकून घेते. जिथून लाईन आखली त्याच्यावरून टिप टाकून घेते. ही आपण टिप मारून घेतल्यावर आपण ह्या पट्टीचे समान 4 भाग करणार आहोत. कटिंग करून घ्यायची 4 ठिकाणी समान 4 भाग. आता आपण ह्या ज्या स्ट्रीप काढून घेतल्यात त्या आपण अशा पंचकोणामध्ये लावणार आहे. ते आपण इकडच्या बाजूने शिलाई मारून घेतली तर ह्या बाजूला आपण हे बंद करून घेणार आहे. इकडं पण एक एक आपण 1/2 इंचाची लाईन आखून घेणार आहे. आता हा आपला जो पंचकोनी गळा आहे ह्याच्यामध्ये आपण पॅटर्न पट्टीच्या स्ट्रीप बसवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला हे जे कोण आहे तिथून 1/2 इंच खूण करून घ्यायची. 1/2 इंच इथून 1/2 इंच इथं मध्ये आपण ते स्ट्रीप अशा मधल्या बाजूला मध्येपर्यंत येणार नाही. स्ट्रीप इथून 1/2 इंच इथून 1/2 इंच आपण अंतर सोडणार आहे. त्याचप्रमाणे इथंही प्रत्येक कोणामध्ये 1/2 इंचावर आपण खुणा करून घेतोय. त्यामुळे आपण ज्या ह्या पट्टी ही जी तयार करून घेतली तर जी ही मधल्या ज्या ह्या 2 पट्ट्या आहेत त्या प्रॉपर आपल्याला जेवढं माप आहे तेवढ्याच लागणार आहे. त्यामुळे आपण त्याचं व्यवस्थित मेजर करून घ्यायच्या. त्या साधारण 3 इंचाच्या पट्ट्या लागणार आहेत आपल्याला. 2 पट्ट्या साईडच्या कमी जास्त झाल्या तरी चालतील पण या ज्या लागणार आहेत ह्या आपल्याला प्रॉपर फिटिंगच्या लागणार आहेत. ह्या 2 आहेत त्या ठेवायच्या आणि ह्या ज्या 2 आहेत त्या प्रॉपर 3 इंचावर ह्याच्यावर मार्किंग करून घ्यायचं आणि 3 इंचाच्या ह्या तयार करून घ्यायच्या. प्रॉपर 3 इंचावर ह्या तयार करून घ्यायच्या. 3 इंचावर परत आपण मार्किंग करून घ्यायचं. आणि आता आपण इथून अशी आणि इथून अशी टिपा मारून घेणार आहे या 4 पट्ट्यांना. आता आपण ही शिलाई इथून जे आखलेलं आहे त्याच्यावरून आपण सगळ्या शिलाया मारून घेऊया. वरच्या साईडच्या नेकच्या पट्ट्या आहेत त्या थोड्या कमी जास्त असल्या तरी चालतील पण ज्या आपण खालच्या पंचकोणामध्ये लावणार आहे त्या आपल्याला प्रॉपर तेवढ्याच मापाच्या लागणार आहेत. त्याच्यासाठी आपण त्या 3 इंचाच्या काढून घेतल्यात आणि आता इथून अशी आपण शिलाई मारून घेणार आहे त्याला. आता हे जे आपण 3 इंचाचे तयार करून घेतले ते साईडने आपण एक्स्ट्रा इथे कटिंग करून टाकूया कापड आणि ह्या सगळ्या पट्ट्या आता आपण उलटवून घेणार आहे.
ह्या सगळ्या पट्ट्या आहेत ते आपण अशा पद्धतीने उलटवून घेणार आहे. आता एक्स्ट्रा कापड आहे हे उलटवून घेतले आपण सगळ्या पट्ट्या. एक्स्ट्रा कापड आहे ते त्याच्यावरच आपण फोल्ड करून घेऊया अशा प्रकारे. आता ह्या पट्ट्या आहेत त्यांच्या कडेने आपण ह्याच्यावर किनारटीक मारून घेऊया. आता आपल्या हे चारही पॅटर्न पट्ट्या तयार आहेत. आता आपण त्या नेकला अटॅच करून घेऊया. आपण नेकला जे मार्किंग केले पाऊण पाऊण इंच तिथपर्यंत ह्या पट्ट्या आहेत त्या अटॅच करून घेऊया. आता ह्या ज्या आपल्या एका बाजूनी ह्या ज्या ज्यादा उंचीच्या आहेत एका बाजूनी आपण वर सोडून द्यायच्या आणि पाऊण इंचावर मार्किंग करून घ्यायचं पट्टीला. पाऊण इंचाचे आहे आपण पाऊण इंचाचा पॅटर्न तयार पाहिजे आपल्याला. अशा पद्धतीने पाऊण इंचावर मार्किंग तयार करून मार्किंग करून घ्यायचं आणि ह्या स्ट्रीप आहेत त्या पिनच्या सहाय्याने जोडून घ्यायच्या. अशा पद्धतीने पिनच्या सहाय्याने आपण हे जोडून घेतलेलं आहे सगळं. आता ह्याच्या कडेवरून आपण ह्याला शिलाई मारून घेणार आहे म्हणजे हे पॅच आहेत ते ह्या नेकला अटॅच होतील. अशा पद्धतीने ह्या आपल्या पट्ट्या आहेत त्या जोडून झाल्यात. आता आपण एक्स्ट्राच्या आहेत त्या कट करून टाकायच्या. आता हा प्रत्येक ठिकाणी तुम्ही बारकाईनं बघाल तर प्रत्येक ठिकाणी हा पंचकोनी गळा तयार झालाय. आता इथं हे दोन्ही आहेत तिथं आपण एक बारीक नॉटनी हे दोन्ही जॉईन करणार आहे प्रत्येक ठिकाणी. आपण जर तसं केलं नाही तर हे असं पलटी होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी आपण नॉटच्या सहाय्याने हे दोन्ही जॉईन करून घेणार आहे. ते कसं करायचं ते आपण बारीक एक नॉट तयार करून घेतली आहे मी, ती कशी जॉईन करायची ते तुम्हाला दाखवते. आता मी एक बारीक नॉट तयार करून घेतली आहे ती मी अशी वरच्या बाजूला जॉईन करून घेते तीन एकत्र. मी ह्याची वेणी करून जोडणार आहे. आता मी हे तिन्ही एकत्र जॉईन करून घेते. आता हे मी एकत्र जॉईन करून घेतले आता ह्याची वेणी घालून घेते. आता हा आपला अतिशय सिंपल आणि सोबर पॅटर्न तयार झाला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.